हॅलो, वेलकम टू नाईक्स किचन. नाईक्स किचन मध्ये आज बनणार आहे काढा, घरगुती काढा जी आपल्या सर्दी आणि खोकल्यासाठी जो चांगला व्यवस्थित असं आपलं बरं करतं. सीजनल चेंजेस आहे, यासाठी हा काढा एकदम बेस्ट आहे. घरगुती तुम्हाला सांगेल तसं त्याप्रमाणे तुम्ही बनवा आणि आपल्या सर्दी खोकल्याला दूर करा. थँक्यू. हा एवढा पॅन भरून जो चहाचा आहे, आम्ही ह्यामध्ये चहा बनवतो, हा एवढा पाणी घेतलं आहे फुल भरून. ह्या पाण्याचा आपल्याला अर्धा करायचं आणि जे मी प्रमाण सांगते तेवढं प्रमाण घ्यायचं आहे. प्रमाण म्हणजे 4 ग्रीन इलायची, 1 दालचिनी, 6 ते 7 लवंग, तेवढे 6 ते 7 ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा बडीशेप. हे आपल्याला व्यवस्थित हे जे पेस्टल आहे ज्याच्यामध्ये आपण वाटायचं बोलतो, आपल्याला ह्याच्यामध्ये ठेसून घ्यायचं. एवढं जाडसर असं मी ठेसून घेतलं आहे ह्या पेस्टलमध्ये, म्हणजे ज्यामध्ये आपण वाटतो त्यामध्ये. जास्त बारीक नाही करायचे, एवढंच फक्त त्याला मिक्स सर्वांना करायचं आणि ह्या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. ही जी दालचिनीचा तुकडा त्याला आपल्याला असंच अख्खं टाकायचं आहे आणि हा जो अद्रकचा तुकडा आहे म्हणजे आळ्याचा तुकडा एवढा 1 इंच हा आपल्याला ठेसून घ्यायचा आहे. असं बारीक ठेसून आपल्याला ह्यामध्ये हे जे पूर्ण मिक्सचर मी याच्यामध्ये टाकलं आहे, हे आपल्याला एक अख्ख्याचं आपल्याला अर्ध करायचं आहे. तिथपर्यंत आपल्याला हे बॉईलला आणायचं आहे. हे मीडियम गॅसवर फक्त आपल्याला उकडत ठेवायचं आहे. जेव्हा पाणी अर्ध होईल तेव्हा मग आपण गूळ वगैरे टाकून मग तुम्हाला मी पुढचा प्रोसेस सांगते. काढा ऑलमोस्ट आटत आलाय. आपण एवढा तुकडा जो आहे गुळाचा, जॅगरी, हा ऑर्गॅनिक आहे, हा चांगला असतो शरीराला. सो मी ह्यामध्ये सोडून देते आणि ऑलमोस्ट अजून थोडंसं आटू द्या पाणी. मग आपला काढा ऑलमोस्ट रेडी. काढा अर्धा झालाय, अख्खाचा अर्धा झालाय. आता आपण ह्याला गॅस बंद करूया आणि आपण एका ग्लासामध्ये आपण ओतून घेऊया. ती आयुष काढा रेडी आहे, जो सर्दी आणि खोकल्यासाठी खूपच उत्तम आहे. तुम्ही पण घ्या, नक्की ट्राय करा. हा काढा जेव्हा सर्दी होईल तेव्हा बाहेरचं औषध आणायची गरज नाही आहे, कारण की माझ्या मुलांना जेव्हा सर्दी खोकला होतो मी हाच काढा त्यांना देत असते. सो प्लीज तुम्ही ट्राय करा हा सर्दी झाल्यावर काढा आणि लाईक शेअर नक्की करा. नाईक्स किचन आपल्या किचन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन येत राहील, ह्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. थँक्यू सो मच.